बर्थडेचा जे काही कार्यक्रम होता खूप छान झालेला आहे. इतकं मला आनंद झाला ना त्या आजींना बघून आणि खरंच म्हणजे विश करते असं सगळ्यांना शतायुषी असं निरोगी दीर्घायुष्य लाभावं. त्यांच्याकडे बघून खरं वाटत नव्हतं त्या 100 वर्ष शेवटचा प्रसंग सांगतो तुम्हाला. साधवया भक्तिकाज नाही लाज धरी तर देव कुठल्याही स्थळाला जाऊन आपल्या भक्ताची सेवा करतो. तर भजनाचा आवाज येत असेल ना तुम्हाला बाहेरून. तर ऍक्च्युली आमच्याकडे एक आजी आहेत आमच्या एरियात राहणाऱ्या. त्यांचा आज 100वा वाढदिवस आहे. बापरे 100वा वाढदिवस. माय गॉड, किती लकी आहेत आणि किती पुण्यवान आहेत त्या. बघा ना 100 वर्ष जगल्यात. मला त्यांना अशा म्हाताऱ्या लोकांना बघून खूप असं कौतुक वाटतं की एवढ्या वर्ष ते जगले, हेल्दी आयुष्य जगले. तर आता ह्याच आजींचं बघा 100वा वाढदिवस आहे आज. त्या निमित्ताने त्यांच्या घरच्यांनी, त्यांच्या पूर्ण कुटुंबानी कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मोठी शाळा आहे आमच्या इथे. त्या आवारामध्ये कीर्तन आहे, जेवण आहे. तर आता थोड्या वेळातच मी तिथं जाणार आहे. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं की असं पण आजूबाजूला आपल्या इतक्या छान अशा घटना घडत असतात आणि किती पॉझिटिव्ह आहे. म्हणजे ह्याच्यातून पण काहीतरी शिकण्यासारखं आहे. आणि पॉझिटिव्ह एक आहे की आजकाल सुद्धा ह्या धकाधकीच्या आयुष्यात सुद्धा लोक 100 गाठतात. आय होप सो आपण पण गाठूयात. 100 नाही निदान 90 जरी गाठली तरी खूप झालं. तर चला थोड्या वेळामध्ये मी कीर्तनाला जाणार आहे. थोडा वेळच जाणार आहे कारण सानवीची उद्या परीक्षा आहे. त्याच्यामुळे तिचा अभ्यास घ्यायचा आहे. पण तरी पण मला जायचं आहे. कीर्तन बघणार आहे, जेवणार आहे आणि मग येणार आहे. आणि आज काय झालेलं आहे, आज रविवारचा दिवस पूर्ण आज बाहेरचं जेवण खाण्यात गेलेलं आहे. घरात आज सकाळपासून काहीच स्वयंपाक केलेला नाही आहे. दुपारी माझी जी मैत्रीण आहे वरच, आमच्या घराच्या वरच राहते. तर त्यांच्याकडे आज काळूबाईच्या सुवासिनींचा कार्यक्रम होता. तिथे मी पण गेले होते सुवासिनी जेवायला. सानवी कन्या म्हणून जेवायला गेली, कुमारी म्हणून जेवायला गेली होती. आणि सानवीचे पप्पा तर त्यांचे मित्र आहेत त्याच्यामुळे त्यांना पण आमंत्रण होतं. मस्त पुरणपोळी दुपारी पण खाल्लेली आहे आणि आता पण संध्याकाळी इथे समोर कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे आज काही घरामध्ये नो स्वयंपाक. चला तर मग आपण एकदा कीर्तनाला जाऊन बघूयात जरा. तर हा वाढदिवसाचा सोहळा अनुभवण्यासाठी भरपूर असे लोक आले होते त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. आणि ज्या महाराजांचं कीर्तन ठेवलं होतं त्यांनी अतिशय सुरेख वाक्यामध्ये ह्या सोहळ्याचं वर्णन केलं. ते म्हणजे जर आपल्याला निरोगी दीर्घायुष्य जगायचं असेल या धकाधकीच्या आयुष्यामध्ये तर आपल्याला आपलं मानसिक संतुलन सांभाळलं पाहिजे असंही ह्या महाराजांनी सांगितलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी एक म्हण देखील याच्यामध्ये सांगितली की मन चंगा तो कठोती में गंगा. म्हणजे जर आपलं मन जर खंबीर असेल मग आयुष्यामध्ये कितीही वादळ येऊ दे, कितीही चढउतार येऊ दे, तर आपल्या जीवनावर आणि आपल्या आरोग्यावर कुठल्याही प्रकारचा परिणाम होत नाही आणि आपण निरोगी दीर्घायुष्य आपण जगू शकतो असे महाराज सांगत होते. त्याचप्रमाणे त्यांनी असंही सांगितलं की उदाहरण दिलं त्यांनी की कोरोनामध्ये भरपूर माणसं कोरोनाने नाही गेली तर अधिक ती घाबरून गेलेली आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये मन आपलं खंबीर ठेवा असं त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं. आणि हे खरंच हा विचार मला मनाला खूप पटला. ह्या आजींना 5 मुलं आहेत आणि 2 मुली आहे. म्हणजे 7 मुलांचा ह्यांचा परिवार आहे. किती मोठा परिवार आहे बघा. आणि खरंच यांनी खूप छान प्रकारे हा वाढदिवस साजरा केला. त्यांनी जेवण तर ठेवलं होतं, कीर्तन पण ठेवलं होतं. त्याचप्रमाणे ह्या आजींची तुला देखील त्यांनी केली होती. काही धान्य त्यांच्या मापाचं त्यांनी मोजलं होतं आणि ते मे बी अनाथ आश्रमात किंवा कुठल्या तरी गरजू व्यक्तींना त्यांनी ते वाटलेलं असणार आहे. तर अशा प्रकारे 100वा वाढदिवस ह्या द्रुपदाबाई आजींचा खरंच खूप छान मनाला खूप सुंदर वाटलं. म्हणजे ह्या कार्यक्रमात सहभागी होऊन साधारण आपले जे नेहमीचे वाढदिवस असतात अशा बऱ्याचशा वाढदिवसांना आपण जात असतो, हजेरी लावत असतो. पण हा एक काहीतरी वेगळा अनुभव होता. म्हणजे माझ्या तरी आयुष्यात मी पहिल्यांदा 100 वर्षाचा माणूस बघितला होता. आणि बघा ह्या आजींच्याकडे बघून वाटणार पण नाही की ह्या म्हणजे 100 वर्षाच्या आहे. अशा 80-90 वगैरे अशा वाटतात त्या चेहऱ्यावरनं ते. आणि स्वतः चालत त्या स्टेजवर गेलेल्या आहेत बघा. हां परत सांग. व्हॉट डिड द एल्स डू ॲट नाईट? Used to sing and dance while they work. They sat down to work and stitch all the shoes. मी बोलले की elves used to sing and dance while they work. वर्क आणि स्टिच ऑल द शूज हे राहिलं ना बोलायचं तुझं. स्टिच ऑल द शूज. तर आमच्या सानवीची आहे उद्या परीक्षा, टेस्ट, युनिट टेस्ट 1. कुठला पेपर आहे तुझा? लिटरेचर. किती मार्क पडणार आउट ऑफ 25? Out of 25, 100 and million.
चला तर सानवीचा अभ्यास घ्यायला आले मी त्या कीर्तनामधनं जरा मी गेले आणि नेमकी ते कीर्तन बंद म्हणजे संपलं होतं. नाही भाषण चालू सत्कार चालू होता त्याच्यामुळे मी सानवीला घरी घेऊन आले कारण अभ्यास पण इम्पॉर्टंट आहे. जरा वेळ अभ्यास करून मग आम्ही जेवायला जाणार आहे. ठीक आहे सानवी हाय कर सगळ्यांना. हाय हॅलो अंकल आंटी. प्लेट येते का पकडतं बाळा येते ना. बघू काय गिफ्ट मिळालं सानवी तिथे आपल्याला. हलू नको किती सुंदर विठ्ठल रुक्माईची मूर्ती दिली आहे बघा. आज पांडुरंग आपल्या घरी आले प्रत्यक्ष. कुठे ठेवणार आहे ते गौतम बुद्धांची मूर्ती आहे बा. हा इथे ठेव खाली ठेव. किती छान गिफ्ट मिळालं. हो ना म्हणजे छान असं ते बर्थडेचं जे काही कार्यक्रम होता खूप छान झालेला आहे. इतकं मला आनंद झाला ना त्या आजींना बघून आणि खरंच म्हणजे विश करते असं सगळ्यांना शतायुषी असं निरोगी दीर्घायुष्य लाभावं. त्यांच्याकडे बघून खरं वाटत नव्हतं त्या 100 वर्षाच्या त्यांचा चेहरा बघितला असेल तुम्ही सगळ्यांनी. अजून ते जे वाटत नाहीत त्या 100 वर्षांच्या आहेत मला तर खूप इतकं अप्रूप वाटतंय ना खरंच. तर आम्ही जेवून आलोय शेवटी आणि सानवीची काय कराटे चालली बघा रात्रीची. तर चला तर मग मंडळी आता रात्रीचे वाजलेत 9:15. सानवीच्या एक्झाम. सानवी ऑल द बेस्ट. चला सगळ्यांची तुमची रजा घेते. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा. आणि खूप छान असं मोमेंट आज मी आपल्या आजच्या व्लॉगमध्ये कॅप्चर केलेलं आहे जे शतायुषी एक काय म्हणतात 100वा वाढदिवस आज आपण पाहिला सगळ्यांनी. मी त्याची साक्षीदार झाले. मला खूप असं छान वाटतंय. त्या आजींना अजून छान निरोगी दीर्घायुष्य लाभावं अशी मी प्रार्थना करते देवाजवळ. विठ्ठल रुक्माईची इतकी सुंदर मूर्ती त्यांनी दिली मला. एवढं मी इतकी खुश आहे ना बापरे की बस. म्हणजे खूप इच्छा होती की अशी ब्लॅक कलरची विठ्ठल रुक्माईची मूर्ती माझ्या देवघरात असावी. सानवीचे पप्पा ते देवघरात ठेवून देणार नाही त्याच्यामुळे मी TV च्या बाजूला ठेवणार आहे. चला तर हा देवारात ऑलरेडी आहे आपल्या पितळाची आहे आपल्याकडे विठ्ठल रुक्माईची. विठ्ठल रुक्माईची पितळाची मूर्ती आहे त्याच्यामुळे ही ब्लॅक कलरची जी आता मूर्ती मिळालेली आहे काळ्या भाषणातली ती मी इथं ठेवणार आहे. चला तर मग मैत्रिणींना आजच्या पुरती तुमची रजा घेते. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.